वेलकम बैक टू आवर चैनल स्टूडेंट्स आमच्या चैनल मध्ये तुमचं स्वागत। त्याचं नाव आहे ऑनलाइन क्लासेस इन मराठी इंग्लिश। सो स्टूडेंट्स, मागच्या व्हिडिओ मध्ये आपण 2 ते 10 पर्यंत, 2 पासून ते 10 पर्यंतचे टेबल्स कसे म्हणायचे, लर्न कसे करायचे ते तुम्हाला सांगितलं। व्हिडिओ बघितलं नसेल तर आपल्या चॅनलच्या नावावरती क्लिक करा, व्हिडिओ सेक्शन मध्ये जा आणि तिथं आपण व्हिडिओ बनवलेला आहे त्यामधून तुम्ही तो व्हिडिओ बघू शकता। आजच्या व्हिडिओमध्ये आपण सगळ्यात बेसिक अशी गोष्ट जी मॅथ साठी लागते ती काउंटिंग आणि रीडिंग आपण आजच्या व्हिडिओत कशी करायची ते बघणार आहोत, शिकणार आहोत। चला तर व्हिडिओ सुरू करूया। बघा, फर्स्ट आम्ही तुम्हाला जे बेसिक शिकवणार आहेत काउंटिंग आणि रीडिंग मध्ये, फर्स्ट 1 to 20 झाल्यानंतर आपण 21 to 100 पर्यंत काउंटिंग आणि रीडिंग शिकणार आहोत। चला तर लेट्स स्टार्ट। ओ एनी 1 TWO THREE FOUR 4 FIVE 5 SIX 6 SEVN 7 EIGHT 8 NINE 9 TEN 10 ELEVN 11 TWELVE 12 THREEN 13 FOUR TEEN 14 FIFE TEEN 15 SIX TEEN 16 SEVN TEEN 17 EIGHT TEEN 18 NINE TEEN 19 TWENTY 20 स्टूडेंट्स अशा पद्धतीने आपण 1 to 20 पर्यंत काय केलं, काउंटिंग आणि रीडिंग केलं। तर स्टूडेंट्स आता आपण 20 पर्यंत रीडिंग केलं आणि काउंटिंग केलं, आता आपण 21 to 100 पर्यंत लर्न करूया। म्हणून कसं म्हणायचं ते बघूया। चला TWENTY 21 TWO 22 TWENTY 25 TWENTY 25 TWENTY 26 TWENTY 27 TWENTY 28 TWENTY 29 THIRTY। आता आपण 31 ते 40 पर्यंत म्हणूया। THIRTY 31 THIRTY 1 THIRTY 2 THIRTY 33 THIRTY 34 THIRTY 5 FOUR 35 THIRTY 6 THIRTY 37 THIRTY 8 THIRTY 9 FOUR TY 40 आपण आता 40 पर्यंत म्हटलो, आता आपण 41 ते 50 पर्यंत कसं म्हणायचं ते बघूया। आता 41 ते 50 पर्यंत म्हणायचं असं तर आपलं काय म्हणायचं, पहिले आपण 40 चं स्पेलिंग म्हणायचं, नंतर 1 to 9 पर्यंत जोडायचं ते कसं बघा। आता FORTY 41 ONE 41 FORTY 2 FORTY THIRTY 43 FORTY 45 FORTY 46 FORTY 47 FORTY 48
F O R T Y N I N E 49 F I F T Y 50 F I F T Y 50 तर स्टूडेंट्स व्हिडिओ खूप मोठा होत असल्याने आजच्या व्हिडिओत आपण 1 to 50 पर्यंत कसे लर्न्स करायचे, काउंटिंग कसं करायचे ते शिकलो. आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला 51 to 100 पर्यंत काउंटिंग आणि रीडिंगचा व्हिडिओ आपण तो घेऊया. हां, आता तुम्हाला व्हिडिओ मी जसं म्हटलोय आम्ही बघा स्टुडंटला घेऊन मी म्हटलोय, तुम्ही पण काय करायचं घरी अशी अशा पद्धतीने म्हणण्याची प्रॅक्टिस करायची आणि आपल्या मम्मी पप्पांना ते म्हणून दाखवायचं. चालेल ना? येस. ओके.